गाडीने आज कितीत अखेर शेवटचा हॉल्ट घेतला. ओशाळून गेलेल्या राधिकाने मोबाईलची गाणी आणि ब्लूटूथ स्पीकर बंद केला. अगदी हिरमोड होऊन माझ्याकडे बघत म्हणाली, बाबा परत? राधिका माझी मोठी कन्या. 11वी पूर्ण करून तिच्या कॉलेजच्या उन्हाळ्या सुट्ट्या सुरू झाल्या होत्या. देव जाणे यानंतर पुन्हा केव्हा राधिकाला असे आपल्या परिवारासोबत एकत्र वेळ घालवता येईल, म्हणून तिलाही आमच्यासोबत या सुट्टीत गावात घेऊन चाललो होतो. पण या प्रवासाची सुरुवातच अशी झाली. गाडीतील प्रत्येकजण माझ्यावर तोंडसुख घेऊ लागला. प्रत्येकाला बाहेरच्या परिस्थितीची जाणीव होऊ लागली होती. गाडीबाहेर फारच रणरणते ऊन जाणवत होते. एरवी कोकण म्हणजे निसर्गरम्य, वनराईचा खजिना, जेथे नजर जाईल तेथे मनाने आनंद लुटावा असा. अगदी उन्हाळ्यातही बोरा करवंदाची भरगच्च गर्द जाळी. पण आमची गाडी जेथे बंद पडली तो कातळाच्या दगडांचा परिसर होता. निर्जन, उन्हात करपलेला, ओसाड वाटावा असा. दुर्दैव आज आमची पाठ सोडत नव्हतं. माझ्या ओळखीच्याच एका डीलरने ही जुनाट SUV माझ्या माथी मारली होती. सेकंड हँड स्वस्तात मिळाली म्हणून आम्ही समाधानी होतो. पण शाफ्टचा प्रॉब्लेम असल्यामुळे नेहमीच बैलगाडीसारखी चालवावी लागे. पण अखेरीस नको त्यावेळी आमच्या गाडीचे प्रतापही थंडावले. गाडीतील प्रत्येकजण त्रासला होता. वनविभागाच्या तडकाफडकीच्या निर्णयामुळे आम्हाला ही धावपळ करावी लागत होती. कोकणातल्या एका गावात 7-8 दिवसांपूर्वीच एक घटना घडली. गावामधील 4 आडदांड तरुणांनी निपचित पडलेल्या वाघासोबत सेल्फी काढून इंटरनेटवर अपलोड केला होता. पण 2च दिवसांत तो फोटो नेटवर एवढा प्रसिद्ध झाला, अगदी वन विभागाचीही तारांबळ उडाली. वाघाची शिकार झाली का? मृत्यू अकस्मातीत की नैसर्गिक? सोशल मीडियावर वन खात्याला जबाबदार धरत प्रश्नांची सरबत्ती झाली. आणि त्यातच भर म्हणजे नेमके त्या गावाचे संबंधित वनविभाग कार्यालय हे ओस पडलेले जगासमोर आले. आणि त्यावेळी एखाद्या जबाबदार, कुशल शहरी अधिकाऱ्याची नेमणूक कोकणात करण्याचे फरमान निघाले. आता निसर्गरम्य कोकण, राहायलाही सरकारी वाडा मिळणार म्हणून आम्ही ही नकार घंटा लावली नाही. मी, माझी बायको, 6 वर्षांचा मुलगा आदेश आणि माझे वयोवृद्ध वडील, ज्यांना आम्ही अप्पा म्हणत असत, हे सारे गावीच राहणार होतो. आणि आता सध्या तरी नवीन घर, नवीन संसाराची मांडणी असताना आम्हाला मदत करण्यासाठी माझी थोरली मुलगी व माझी मोठी वहिनी दोघीजणी काही दिवसांपुरत्या आमच्या सोबत चालल्या होत्या. मुलीला कॉलेजची उन्हाळी सुट्टीच होती आणि वहिनी ती बिचारी एकटीच होती. माझ्या दादाच्या या जगातून अचानक निघून जाण्याने वहिनी तिच्या वृक्ष कोरड्या आयुष्याच्या अंधारात खोल बुडालेली असे. घरी असताना शून्यात एकटक डोळे लावून कुठल्या तरी कोपऱ्यात बसून राही अगदी विरक्त झाली होती. मग मीच तिला विनावले होते, वहिनी आमच्या मदतीला आमच्यासोबत गावी चल ना. नवीन मोकळ्या वातावरणात वहिनीच्या मनाला विरंगुळा लाभेल या एवढ्याच आशेने. त्यामुळे तातडीने आम्ही मोजकेच कपडे गुंडाळले, भांडीकुंडी गोळा केली आणि गावाकडे निघालो. बाकी उरलेले सारे सामान ट्रकमध्ये लादून जवळपास 7-8 दिवसांनंतर माझा लहान भाऊ मागाहून ते पोहोचते करणार होता. पण ही पहिलीच घटना नाट लावून गेली जणू. गाडी बंद पडली. ती सुरू होण्याची काहीच लक्षणे दिसत नव्हती. तरी त्यातल्या त्यात एक समाधान होते की गाडी माझ्या पोस्टिंगपासून केवळ 14 किलोमीटर दूर अंतरावर असताना बंद पडली होती. गावी निसर्गरम्य वातावरणातून हे अंतर फारसे वाटत नाही. सर्वांनीच थोडे थोडे जेवण खाणे, जे सुस्थितीत उरले होते आणि कपडे पाठीवर लादले. मी मोजकीच भांडी व इलेक्ट्रिक शेगडी एका खोक्यात भरून खांद्यावर भार पेलला. आमची 6 जणांची टोळी गावाकडे निघाली. माझा मुलगा आदेश, जो फक्त 6 वर्षांचा होता, आणि माझे 70तील वडील यांची पर्वा मला सर्वात अधिक जाणवत होती. त्या रणरणत्या उन्हात पायपीट करत असताना मी सर्वांना गप्पात रंगवून ठेवत होतो. सावलीतून वाट काढण्याचे सल्ले देत होतो. अखेर काही तासांच्या पायपिटीनंतर एक प्रहर उलटून गेला आणि आम्ही गावात पोहोचलो. वन विभागाच्या कार्यालयामध्ये साफसफाईसाठी एका शिपायाची नेमणूक केली होती. आम्ही येणार म्हणून तो एकटाच काय तो आमच्या स्वागतास हजर झाला होता. त्यानेच आम्हाला आमचा सरकारी वाडाही दाखवला. शिपायाने वाड्याच्याही सफाईची जबाबदारी स्वतःहून उचलली. त्या शिपायाची आम्हाला फारच मोठी मदत होती. पिण्याच्या पाण्यापासून सर्वच सोय आम्हाला त्या वाड्यात अगदी नव्याने करावी लागणार होती.
ती होईपर्यंत शिपाईच आमच्यासाठी धावाधाव करीत होता. गावात जाऊन त्याने स्वतः पाण्याच्या बाटल्या वाहून वाड्यावर आणल्या. वाडा अपेक्षेपेक्षा फारच जुनाट, अगदी खराब अवस्थेत होता. त्याची सफाई कितीही करून घेतली तरीही पुरेशी नव्हती. डागडुजीवरही बराचसा पैसा ओतावा लागणार होता हे वाडा पाहूनच कळत होतं. वाड्यात पाणी, गॅस हेच काय, अगदी विजेचीही सोय नव्हती. आम्ही 6 जणांनी पाठीवरचे सामान उतरवून एक एक करून मांडणी करू लागलो. त्यामध्ये जी इलेक्ट्रिक इंडक्शन शेगडी होती ती पाहून शिपाई म्हणाला, साहेबांनो, हे तुम्ही इसरलाच, या वाड्यात नाही लागतली. म्हणजे? अहो म्हणजे लाईट आणूची, ती पण हैसर ह्या वाड्यात, म्हणजे तुमचा कठीणच हा साहेबांनो. मी अजूनही समजलो नव्हतो. म्हणजे इकडे वीज जोडून देत नाहीत? भियातच टाकलेल्या जागे. कोण? मी चमकून विचारले. माझ्या मनात संशयाची पाल चुकचुकली. मी माझ्या कुटुंबावर कोणतेही संकट ओढावू देऊ इच्छित नव्हतो. हा टाकलेला वाडा आहे? नाही हो, शिपायाने भानावर येत सावरासावर केली. टाकलेलं वाडू नाही, बस गावापासून दूर ह्या एकच घर असा ना. बरा, लाईट आणून पोहोचवली तरी झाडा पडतात, नारळाचे झावळी पडतात. रोज दुरुस्तीचा काम इला तर पडात केवढ्यात ता. म्हणून हे लाईट आणणं तुमका झेपात असा माका तरी वाटूचा नाही. हा म्हणतोय की इथे विजेची सोय करणे फार दूरचे काम आहे. पण मग आता ऐकू आला तो आवाज, तो कसला होता? मी शिपायाला विचारले. पण मग आताचा तो आवाज, मशीन चालवल्यासारखा आवाज कसा काय येत होता? कसली मशीन साहेबांनो? घोरल्याचा आवाज. असा काहीसा आवाज करत होती ती मशीन, इथेच कुठेतरी. तसा शिपायाने आवाजून भला मोठा आवंढा गिळला. नाही हो साहेबांनो, हाई लाईटीची मशीन काय, डिझेलची पण नाही येत. शिपाई कावरा बावरा होऊन सफाईच्या कामात जुंपला. मी मात्र ठाम होतो की मी नक्कीच मशीनचा आवाज ऐकला. घरातील सर्वजण नवीन घरात सामान जुळवाजुळवीची तयारी करत होते. माझ्यावरही एकाच वेळी 2 जबाबदाऱ्या होत्या. घरात माझे कुटुंब व दुसरे म्हणजे वनविभागाचे कार्यालय. ज्या प्रकारे तडकाफडकी माझी या गावात बदली करण्यात आली होती ते लक्षात घेता रोजच्या रोज किमान वनविभागाचे रिपोर्ट बनवून पाठवणे ही माझी जबाबदारी होती. त्यासाठी अगदी गावातील माणसांची निवड व नेमणूक करण्यापासून ते जंगलाचा एकूणच आढावा, मोजमाप, गणती, रखवाली, अगदी सरकारी पशु दवाखान्यातील व्यवस्थापन पाहणे असा साराच व्याप माझ्या अखत्यारीत येत होता. गावाच्या वन्य परिसरात सारे काही सुव्यवस्थापन राखणे याची दारोमदार माझ्या एकट्यावरच होती. माझ्या मुलीला, राधिकाला माझ्या कामाचे भारी कौतुक होते. ती स्वतः एक पक्षीप्रेमी होती. गावी कोकणात उंच झाडांवर, खास करून नारळाच्या माडांवर डबल चोचीच्या आकार असलेले विशाल गरुड येऊन बसतात. ते सुंदर रंगीबेरंगी पक्षी पाहून राधिका फारच सुखावत असे. ती एकदा मला म्हणाली, बाबा, हे सुंदर पक्षी वाघांएवढेच रुबाबदार, अनमोल आहेत. हे गरुड, मोर यांची सुद्धा मोजणी, जतन अगदी उच्च पातळीवर व्हायला हवी ना. मीही हसून विचार केला, या सुंदर निसर्गात राधिका किती रमून जाते. दुसरीकडे खरे सांगावे तर त्या वाड्यामध्ये त्या वस्तूला वाडा म्हणावा असे काहीच नव्हते. मला तर फार फार तर एखादा आश्रमच वाटत होता तो. हॉलसारख्या एकाच खोलीचा तळमजला. म्हणजे इथे आश्रयासारखीच काहीशी जाणीव होत होती. पण सर्वांनी इथे रुळावे, खुश राहावे एवढी एकच अपेक्षा मनी बाळगून मी वावरत होतो. छोटेखानी वाड्यामध्ये तळाला एकच खोली, त्यातच डाव्या अंगाला स्वयंपाकाचा ओटा आणि काचेची खिडकी, तर उजव्या अंगाला चूल मांडलेली होती. जवळच हातपाय धुवायची मोरी. जणू इथे या वाड्यात कोण्या काळी एक नवीन विचाराची नवीन पिढी व एखादी जुन्या विचारांची चुलीवर काम करणारी म्हातारी एकत्र एकाच छताखाली, पण तरीही 2 विरुद्ध टोकांना 2 विभक्त संसार थाटत असावेत. आम्हालाही त्यांच्याच त्या जुन्या चुलीवर पुढील काही दिवस तरी अन्न शिजवावे लागणार होते. संध्याकाळी अंधार दाटून येऊ लागताच घरातील बाया म्हणजे माझी बायको व वहिनी चुलीपाशी रुळल्या. वहिनीला आता जगात जवळचे असे कुणीच राहिले नव्हते. तिलाही तिच्या तंद्रीतून बाहेर काढण्याचे दिव्य माझ्या बायकोला पेलायचे होते. वाड्याच्या पहिल्या माळ्यावर माझ्या वडिलांनी छोटे देवघर मांडून मिणमिणत्या पणत्या पेटवल्या होत्या. त्या प्रकाशात ते देवाची पोथी काढून वाचण्याचा प्रयत्न करत होते. शिपायाने आमच्या कुटुंबासाठी चुलीची लाकडे, केरोसिन, पणत्या, तेल, माचीस सर्व मिळेल ते आणून दिले होते. जर तो मदतीस नसता तर आजच्या ह्या एकाकी घरात राहण्याचा कोणी विचारही करू शकला नसता. अचानक तेवढ्यातच घराच्या सर्वात वरच्या भागातून
तीच मशिनीची खरखर ऐकू येऊ लागली. या शांत भयान अंधाऱ्या रात्री हा आवाज ऐकून आम्ही सर्वच थबकलो. ही नक्की कोणती मशीन असेल? मी तर्क लावत होतो. नक्कीच वाड्यातच हा आवाज गुंजत होता, थरकाप उडवत होता. हळूहळू आमच्या मनात काहीशी भयानक विचित्र जाणीव होऊ लागली. ही कोणती मशीन नक्कीच नाही. आवाज तर असा आहे जणू कोणीतरी फक्त दीर्घ श्वास घेतोय, पण सोडतच नाही. फक्त श्वास घेण्याचा आवाज. अगदी भयानक पिशाच्य विचित्र खरखरणाऱ्या आवाजात श्वास घेताना कसे वाटेल, अगदी तसाच. मीही काही काळ नीट खात्री करून घेत होतो. की हा आवाज आपल्या डोक्यावरूनच येत आहे. मी झपझप पहिल्या माळ्यावर चढून गेलो. सरळ कमरेचा पट्टा काढून छतावर सटासट फटके मारू लागलो. कोण आहे रे वर? कोण लपलंय? खाली ये! मी आवेशाने ओरडत होतो. पण आश्चर्य असे की त्यावेळीही ती घरघर तशीच सुरू होती. अप्पा जोरजोरात देवाचा धावा करत होते. अखेर काही वेळाने सर्वत्र शांतता पसरली. हा गूढ रहस्यमयी आवाज, विचित्र श्वास घेण्याची गुरगुर आमच्या सर्वांची थरकाप उडवून गेली होती. ती रात्र आम्ही सर्वांनी आळीपाळीने जागवून काढली. दुसऱ्या दिवशी आम्ही शिपायाला झालेल्या घटनेची कल्पना दिली. शिपाई तर आमचे ऐकून घेण्याआधीच सर्व ठीक आहे, तुम्हाला भास झाले असतील असा एकच सूर आळवत होता. शेवटी अगदी थंड डोक्याने छताकडे पाहत शिपाई म्हणाला, साहेबांनू, येवा, हैसर येवा, गंमत दाखवतय. असे म्हणत शिपाई मला वाड्यामागे घेऊन गेला. तिथे एक जुनाट शिडी वाड्याला टेकवून ठेवली होती. ही बघा हैसर, लय वर्षांची जुनी शिडी असा. वर पहिल्या माळ्यावर नेवा, सांभाळून वर चढा. अरे पण कुठे? छतावर? पहिल्या माळ्याच्या वर तर छत आहे. नाही हो साहेबांनू, वर एक लहान गो पोटमाळू असा. मी चक्रावलो. मनामध्ये पुन्हा एकदा वाड्याचे मजले मोजून पाहिले. तळमजला आणि देवघराचा पहिला मजला यांच्यावरही आणखी एक पोटमाळा. शिपाई मात्र वर येण्याचे टाळू लागला. मीही मग त्याला त्याच्या घराकडे जाऊ दिले. मी वर पहिल्या माळ्यावर भिंतीला टेकवून ती शिडी उभी केली. तरीही मला प्रश्नाचे उत्तर सापडेना. हे म्हणजे डोक्यावरच्या आकाशात मायावी नगरीचे द्वार शोधण्यासारखे होते आणि ती चूक आमचा घात करून गेली. शिडीच्या वरच्या भागात उभा राहून मी छताच्या फळ्या वाजवून बघू लागलो. भक्कम अशा त्या घरामध्ये एक फळी मात्र ढिली होती. चापट मारताच वर उडत होती. गुप्त दरवाजांमागे खंदक सापडावे अगदी तसाच खरोखरी छतावर एक पोटमाळा होता. मला वाड्याची रचना आता कळत होती. म्हणजे वाड्यावर एकावर एक अशी 2 छतांची रचना होती. एक जे आम्हाला दिसत होते, संपूर्ण पहिला माळा झाकणारे, फळ्यांना फळ्या जोडून समांतर आडवी छत रचना असलेली, आणि त्यावर होते ऊन पाऊस झेलणारे वाड्याचे खरेखुरे कौलारू छप्पर. त्यामुळे या 2 छतांमध्ये उगीचच एक लहानसा पोटमाळा तयार झाला होता. गावी असे माळे सामान्यपणे नारळाची शहाळी सुकवण्यासाठी वापरले जातात. 3 महिने व्यवस्थित सुकले गेले की अगदी ओली शहाळी होती त्यांचे सुक्या खोबऱ्यात रूपांतर होते. आणि वाड्याचा हाच भाग सर्वात भयानक वाटत होता, गूढ होता. या पोटमाळ्यावर सर्वत्र मातीची ढिगळं होती, अगदी वारुळाच्या मातीप्रमाणे. ते छोटे छोटे मातीचे गठ्ठे सगळीकडे विखुरलेले होते. आणि त्याचवेळी अचानक अगदी माझ्या शेजारीच त्याच रंगाच्या मातीचा इवल्यासाठी टचकन खाली पडला. त्याच क्षणी त्यातून वाळवीच्या अनेक कीटकांनी बाहेर पडत 4ही दिशांना धाव घेतली. अगदी आक्रमक वृत्तीचे वाटणारे ते कीटक वाट सुटेल तिथे पळाले. मीही चटकन अंग रोखले. लाकूड सहजपणे पोखरणारे हे कीटक माझ्या त्वचेचे लचके तोडायला झजले तर तशी आपसुकच वर छताकडे नजर गेली. आणखीन असे कितीसे ढीग दिसत आहे ते शोधण्यासाठी. आणि मी कपाळावर हातच लावला. बागुलबुवा. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजव